नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर अशी ही स्क्रंची. लाल रंगाची फुलं आणि हिरव्या रंगाची पानं आणि वेली यामुळे आपल्या केसांना एक वेगळाच लुक येतो. चला तर ही स्क्रंची बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर फुलं बनवण्यासाठी मी हा लाल रंग घेतलेला आहे. याऐवजी कोणताही रंग तुम्ही वापरू शकता. त्यानंतर पानं बनवण्यासाठी हा हिरवा रंग मी घेतलेला आहे. त्यानंतर हे 3 नंबरचं क्रोशिया हुक आणि कात्री. सर्वात आधी स्लिप नॉट करून घेऊया. यानंतर हे बो घेतलंय, हे यावर व्यवस्थित जोडून घेऊया. गाठ मारून जोडून घेतलंय मी इथे. आता 60 सिंगल क्रोशे करूया. 1 2 3 4 राऊंड पूर्ण करून घेऊया. 60 सिंगल क्रोशे झालेले आहेत. आता पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये स्लिप स्टिच करून राऊंड जोडून घेऊया. यानंतर 6 चैन करूया. 1 2 3 4 5 आणि 6. 6 चैन केल्या. यानंतर 5व्या चैन मध्ये स्लिप स्टिच करूया. इथे असं छोटंसं पान तयार होईल. यानंतर यावरती 10 चैन करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 चैन झाल्या. यानंतर 5व्या चैन मध्ये स्लिप स्टिच करूया. यानंतर पुढच्या चैन मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच, त्याच्या पुढच्या चैन मध्ये एक स्लिप स्टिच. हे दुसरं पान तयार झाले. याप्रमाणे अजून 5 पानं तयार करून घेऊया. यानंतर पुन्हा 10 चैन करूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 चैन केल्या. 5व्या चैन मध्ये पुन्हा स्लिप स्टिच करूया. पुन्हा या शेजारच्या लूप मध्ये स्लिप स्टिच, पुन्हा या शेजारच्या लूप मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच. 3 पान झाले. अजून 3 पानं करून घेऊया. इथे 6 पानं तयार झालेली आहेत. यावरती आता आपण 15 चैन करूया. 1 2 3 4 15 चैन केल्यात मी. यानंतर धागा कट करून घेऊया. इथे आपली पहिली वेल तयार झालेली आहे. यानंतर 3 चैन सोडून देऊया. 1 2 3. चौथ्या चैन मध्ये पुन्हा धागा जोडून घेऊया. पुन्हा आपल्याला याप्रमाणे वेल बनवून घ्यायची आहे. तर पुन्हा 6 चैन करूया. 1 2 3 4 5 6. 6 चैन केल्या. यानंतर 5व्या चैन मध्ये पुन्हा स्लिप स्टिच करू. यानंतर 10 चैन करून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. 10 चैन केल्या. 5व्या चैन मध्ये पुन्हा स्लिप स्टिच करायची. यानंतर पुढच्या लूप मध्ये पुन्हा स्लिप स्टिच, पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच. याप्रमाणे वेल पूर्ण करून घेऊया. या 2 वेली तयार झालेल्या आहेत. यानंतर पुन्हा 3 चैन सोडूया. 1 2 3. चौथ्या चैन मध्ये पुन्हा धागा जोडून घेऊया. इथे आपण पान बनवायला शिकूया. यावर आता 6 चैन करूया. 1 2 3 4 5 आणि 6. 6 चैन केल्या. यानंतर दुसऱ्या चैन मध्ये आता स्लिप स्टिच करूया.
पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच, 2 झाले. तिसऱ्या लूपमध्ये तिसरी स्लिप स्टिच आणि चौथ्या लूपमध्ये 4 स्लिप स्टिच. याप्रमाणे हे एक छोटंसं पान तयार झालंय. यानंतर आता 5 चेन करूया. 1 2 3 4 5. 5 चेन केल्या. दुसऱ्या चेन मध्ये आता पुन्हा स्लिप स्टिच करूया. हे 1 2 3 आणि इथे 4. यानंतर पुन्हा 5 चेन करूया. 1 2 3 4 5. 5 चेन केल्या. दुसऱ्या लूप मध्ये पुन्हा स्लिप स्टिच करूया. 1 2 3 आणि 4. ही 3 पानं तयार झाली. याप्रमाणे अजून 3 पानं करून घेऊया, म्हणजे टोटल आपली 6 पानं तयार होतील. या बाजूला 6 पानं झाली. आता पुन्हा यावरती 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5. 5 चेन केल्या. यानंतर दुसऱ्या चेन मध्ये स्लिप स्टिच करूया. पुन्हा पुढच्या लूप मध्ये एक स्लिप स्टिच, पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच. यानंतर पुढच्या लूप मध्ये पुन्हा एक स्लिप स्टिच करूया. ही आपली एका बाजूची 6 पानं झालेली आहेत. आता आपल्याला या बाजूने विणायचं आहे. दुसऱ्या बाजूने पुन्हा या पुढच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून घेऊया. आता पुन्हा 5 चेन करूया. 1 2 3 4 आणि 5. 5 चेन केल्या. पुन्हा 4 स्लिप स्टिच करूया. तर पुढच्या लूप पासून स्लिप स्टिच करूया. 2 3 आणि 4. 4 केल्या. पुढच्या पानामध्ये पुन्हा पुढच्या पानात स्लिप स्टिच करूया. यावर पुन्हा आता 5 चेन करूया. 1 2 3 4 5. याप्रमाणे प्रत्येक पुढच्या पानामध्ये स्लिप स्टिच करायचे. तर इकडच्या साईडला 6 पानं झाली. मध्यभागी 1 आणि दुसऱ्या बाजूने 6 पानं तयार करून घेऊया. शेवटचं पान बनवले मी. इथे या शेजारच्या चेन मध्ये स्लिप स्टिच करून पान जोडून घेऊया. यानंतर पुढच्या 3 चेन मध्ये स्लिप स्टिच करून घेऊया. 1 2 आणि 3. 3 चेन सोडल्या. चौथ्या चेन मध्ये आता पुन्हा आपल्याला या वेलीप्रमाणे इथे वेल बनवायची आहे. तर प्रत्येक 3 चेन नंतर ही एक वेल, 3 चेन सोडल्यानंतर पुन्हा ही वेल बनवायची, पुन्हा 3 चेन सोडल्यानंतर हे असं पान बनवायचे. तर याप्रमाणे हा पूर्ण राऊंड बनवून घेऊया, मग दाखवते. याप्रमाणे मी हा गोल पूर्ण करून घेतलेला आहे. यानंतर फूल पाहूया. तर इथे मी लाल रंग वापरणार आहे. आता आपल्याला या वेलींमध्ये विणायचं आहे. तर इथे जो होल आहे या होलमध्ये आपल्याला विणायचं. इथे तर इथे मी एक वेल विणलेली आहे. तर फूल दाखवते आता. या लूप मध्ये धागा जोडून घेऊया. यावर 3 चेन करूया. 1 2 3. 3 चेन केल्या. यानंतर यानोवर करायचं आहे आणि याच लूप मध्ये हुक टाकून धागा बाहेर ओढून घेऊया. यानंतर पुन्हा यानोवर करायचं आहे. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यानोवर करायचं आहे. याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानोवर करायचं आहे आणि पहिल्या 2 लूप मधून
धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यानं वर करायचं आहे. या लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानं वर करायचं आहे. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यानं वर करायचं आहे. त्याच लूपमधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानं वर करायचं आहे. पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर काढून घ्यायचा आहे. पुन्हा यानं वर करायचं आहे आणि याच लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. पुन्हा यानं वर करायचं आहे आणि पहिल्या 2 लूपमधून धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. हुकवर आता 6 लूप राहतील, तर पुन्हा यानं वर करायचं आहे आणि या 6 लूपमधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यावरती 3 चेन करायच्यात. 1 2 3 चेन केल्या. यानंतर पुन्हा याच लूपमध्ये स्लिप स्टिचने हे फूल जोडून घ्यायचं आहे इथे आणि धागा कट करून घेऊया आणि इथे गाठ मारून घ्यायची. तर हे असं याप्रमाणे अशी फुलं तयार होतील इथे. यानंतर या वेलीच्या शेवटी जिथे आपण 15 चेन केल्या होत्या, या चेन मध्येही आपल्याला फूल विणायचं आहे. पुन्हा पाहूया. धागा अडकून घेतला मी. यावर 3 चेन करूया. 1 2 3 चेन केल्या. यानं वर करायचा आणि याच लूप मध्ये या चेन मध्ये हुक टाकून धागा ओढून घेऊया. यानं वर करायचा. पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. असं आपल्याला 5 वेळेस करून घ्यायचं आहे. त्याच लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानं वर करायचा आणि पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. पुन्हा यानं वर करायचा. या लूप मधून धागा बाहेर ओढून घेऊया. यानं वर करून पहिल्या 2 लूप मधून धागा बाहेर ओढून घ्यायचा. पुन्हा याप्रमाणे हुकवर 6 लूप राहतील. पुन्हा यानं वर करायचं आणि सर्व लूप मधून एकदाच धागा बाहेर ओढून घ्यायचा आहे. यावर 3 चेन करायच्या आहेत आणि पुन्हा त्याच लूप मधून हुक टाकून धागा बाहेर ओढून इथे स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. यानंतर धागा कट करून घेऊया. आता हे फूल आपल्याला सरळ बाजूने करून घ्यायचं आहे आणि या सर्व धाग्यांना आता आपण फिनिशिंग करायला शिकूया. तर ही डार्निंग निडल घेतली आणि ही फुलाची सरळ बाजू आहे, ही उलटी बाजू आहे. तर आपल्याला हे सर्व एक्स्ट्राचे धागे हे मागच्या बाजूला आणायचे आहेत. तर इथे इथे डार्निंग निडल टाकून घेऊया आणि हे धागे मागच्या बाजूला वळवून घ्यायचे आहे. आता हे घट्ट करून इथे आपल्याला गाठ मारायची आहे. उरलेले धागे व्यवस्थित कापून घेऊया. तर इथे याप्रमाणे सरळ बाजूने व्यवस्थित आपल्या फुलाला फिनिशिंग येईल. इथे मी एक वेल विणून दाखवलेली आहे. तर याप्रमाणे आता आपण प्रत्येक वेलीवर 6 पानं आहेत आणि 15व्या चेन मध्ये एक फूल याप्रमाणे 7 फुलं तयार होतील. करून घेऊया. तर इथे मी प्रत्येक वेलीवरती फुलं विणून व्यवस्थित फिनिशिंग करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे इथे आपली क्यूटशी स्क्रंची तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.